तुझं नाव आणि गाव याची माहिती थोडीशी दे. मी रामनाथ बाळकृष्ण सुके. माझं गाव जामगाव. कर्नाटक राज्यामध्ये एक बेळगाव जिल्हा आहे. बेळगाव जिल्ह्यामध्ये खानापूर तालुका आहे. खानापूर तालुक्यामध्ये आमचं अतिदुर्गम भागात असं गाव येतं. तू ज्यावेळेला अतिदुर्गम म्हणतोस त्यावेळेला तिथं बस वगैरेची सोय आहे तुमच्या गावापर्यंत? इथं बसची सोय म्हणजे इथून 3-4 किलोमीटर चालत गेल्यानंतर आम्हाला बसची सोय मिळते. आणि शाळा जवळपास कुठं आहेत शाळा? शाळा आमच्या गावामध्ये 7वीपर्यंत शाळा आहे. त्यानंतर आम्हाला पुढचं शिक्षण घ्यायला इथून 8 किलोमीटर चालत जावं लागतं. 8 किलोमीटर चालत. लाईट वगैरेची काय सोय? लाईटची सोय तशी आहे की आता उन्हामध्ये लाईटची सोय चांगल्या प्रकारे असते. पावसाळ्यात तर इथं जंगल अतिदुर्गम भाग असल्यामुळे झाडं वगैरे पडल्यानंतर मला वाटतं 2-2 महिने लाईटची सोय काहीच नाही. मग इथं आम्हाला अंधारातच राहावं लागतं. आणि मी बघतोय आता या भागामध्ये तसा पाऊस प्रचंड आहे, बरोबर ना? हां, बरोबर. रामनाथ, थोडंसं तुझं फॅमिली बॅकग्राऊंड, तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे हे थोडंसं सांग. माझ्या आई वडिलांसोबत मी इथं गावीच थांबतो आणि माझा एक लहान भाऊ आहे. तो कामानिमित्त बाहेर गोवा, महाराष्ट्र अशा ठिकाणी जातो. आणि माझी एक लहान बहीण आहे. तिचं गेल्या वर्षी लग्न झालेलं आहे. आणि तुमचे आई वडील काय करतात? आमचे आई वडील शेतीच करतात. शेतीच करतात. आणि भाऊ? भाऊ तो गवंडी कामानिमित्त गोवा, महाराष्ट्र अशा ठिकाणी जातो. तुझं शिक्षण किती झालंय? माझं शिक्षण SSLC म्हणजे 10वी झालं आहे. आणि 10वी झाल्यानंतर आमच्या गावाकडं 10वी हे शिक्षण फार समजलं जातं. आणि त्याच्यानंतर मुलांना आर्थिकदृष्ट्या थोडं घराकडे लक्ष द्यावं लागतं. आणि त्याचप्रमाणे मी या गावातल्या रीतनुसार म्हणजे आमच्या आजूबाजूच्या खेड्यांच्याच रीतनुसार मला आर्थिकदृष्ट्या सांभाळण्यासाठी बाहेर जावं लागलं. आणि मी 10वी झाल्यानंतर गोवा, महाराष्ट्र अशा ठिकाणी काम करत होतो. आणि काय प्रकारचं काम केलं? मी तिथं पहिल्यांदा लेबर काम केलं आणि नंतर गवंडी म्हणून तिथं गवंडी काम करत होतो. किती वर्ष साधारण? तिथं साधारण मी जवळजवळ 6 वर्ष गोव्यामध्ये काम केलं. रामनाथ, तू गोव्यामध्ये थोडक्यात शहरात चांगल्या गवंडी काम करत होतास. पण तुला ते सोडून परत गावी यावं असं का वाटलं? गवंडी काम तसं बघितलं तर वाईट नाही आहे खरं. कारण म्हणजे काम सोडायचं, मला गोवा सोडायचं म्हणजे 2 कारण आहेत. एक तर माझ्या फॅमिलीसोबत म्हणजे कुटुंबासोबत राहता येत नव्हतं. आणि दुसरं म्हणजे एक मिनिट, म्हणजे साधारण 12 महिन्यातले मी इथं बघतोय आता जे गवंडी कामाला जातात, 12 महिन्यातले साधारण 9 ते 10 महिने लोक हे बाहेरच असतात. बरं. आणि साधारण 2 ते 3 महिने हे कुटुंबासोबत गावाकडे परत येतात. बरोबर. ते पण सणासुदीच्या दिवशी. हां, बरं. आणि दुसरं कारण म्हणजे तिथं जे मी कमवायचो गवंडी कामामध्ये ते तिथल्या राहणीमानानुसार ते खर्च व्हायचे. आणि जे थोडं सेविंग उरत होतं ते इथं येऊन आम्ही सणानिमित्त खर्च करत होतो. आणि भविष्यासाठी असं सेविंग असं काहीच राहत नव्हतं. त्यामुळं मला गवंडी काम सोडावंसं वाटतं आणि गोवा सोडावंसं वाटतं. रामनाथ, तू गोव्यात राहत होतास त्यावेळेला जे काही कमवायचंस ते तिथल्या लाईफस्टाईलमध्ये तुझं ते सगळंच खर्च व्हायचं. बरं. बचत अशी काहीच नाही. बरं. पण तरी तू अचानक ते सगळं सोडून हां. तिथलं गवंडी काम सोडून गावी परत आलास. हां. त्याच्यासाठी असा कुठला एखादा ट्रिगरिंग पॉईंट होता का की ज्याच्यामुळे तू ते केलंस? बरोबर. तसा एक ट्रिगरिंग पॉईंट होता. तो म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांची मी झी न्यूजवरती त्यांची मुलाखत बघितली. त्या मुलाखतीत त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही पकोडे बनवून सुद्धा रोजगार निर्मित करू शकता. आणि माझा दृष्टिकोनच बदलला. आणि पूर्वी मला असं वाटत होतं की शहरात काम करणं म्हणजे ते लय भारी.
आणि गावात काम करणं म्हणजे ते कमीपणाचं. आणि हे विचार करण्याची माझी जी हे शक्ती होती ती पूर्णपणे बदलली. आणि कुठलंही काम असो, शहरात असो या गावात असो, ते प्रामाणिकपणे आम्ही केलो आणि कष्टाने केलो तर त्याचं फळ आम्हाला नक्कीच बदलतं. आणि मी गोवा सोडला. ते गोवा सोडून तू परत गावी परत हां, आलास. गावी परत आलो. रामनाथ, तू ज्या वेळेला गोवा सोडून परत आलास गावामध्ये, त्यावेळेला उद्योग किंवा व्यवसाय याचं सिलेक्शन कसं केलंस? आमच्या गावात एक एकल नावाची संस्था आहे आणि पूर्वी त्या संस्थेनं आमच्या गावामध्ये गांडूळ खताबद्दल आणि त्यांनी बरीच माहिती लोकांना सांगितली होती आणि त्यांनी फ्रीमध्ये टाक्यासुद्धा बांधून दिल्या होत्या. त्यावेळेला मला तेवढं त्यांचं काय पटलं नाही. आणि झी न्यूजवरती मी नरेंद्र मोदींची मुलाखत बघितली. त्यानंतर मला त्या गोष्टीचं भरपूर महत्त्व पटलं. आणि आमच्याकडं तशा देशी गाई त्या भरपूर आहेत आणि त्यांचं गोमूत्र वगैरे शेण हे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. आणि त्यामुळे मी गांडूळ खत उभारण्याचा एक गांडूळ खत प्रोजेक्ट तयार करण्याचा एक निर्णय घेतला. मग त्याच्यासाठी कुठलाही प्रोजेक्ट सुरू करायचा असेल हां, तर त्याला तुला हे लागतं, पहिलं म्हणजे कस्टमर लागतो. बरोबर. तर असं कुठला गॅरंटेड कस्टमर होता का तुला? हां, मी माझ्या कल्पना त्यांना जाऊन भेटलो. मी एकल संस्थेनं जाऊन तिथं भेटलो आणि त्यांना माझ्या आयडिया सांगितल्या. मग त्यांनी सांगितलं की मला तुम्ही जेवढं गांडूळ खत तयार कराल तेवढं आम्ही सगळं घेऊन जातो असं त्यांनी सांगितलं. आणि माझा निर्णय पक्का झाला गांडूळ खत तयार करण्याचा. त्याच्यानंतरचं हे म्हणजे की तुला जागा पाहिजे हां, किंवा इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, त्याला हां. पैसा लागतो. बरोबर. ते कसं उभं केलंस? ते म्हणजे आमच्या गावामध्ये एक सर आहेत. मग माझ्या ज्या कल्पना गांडूळ खताच्या ज्या कल्पना होत्या त्या मी सरांना सांगितलं. मग सरांनी मला असं सांगितलं की जे काम तू करणार आहेस ते काम प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीनं कुठलं भेसळ न वापरता हे न करता असं जर केलंस तर मी जागा आणि पैसा द्यायला तयार आहे. आणि मग त्यांनी असं सांगितल्यावर त्या गोष्टीला मी हो म्हणालो आणि आता माझा गांडूळ खताचा प्रोजेक्ट सुरू आहे. रामनाथ, आम्हाला थोडंसं तुझ्या गांडूळ खताच्या प्रोजेक्टबद्दल जरासं सांग. हा प्रोजेक्ट तू जो उभा केला आहेस तो किती जागेमध्ये उभा केला आहेस? हा प्रोजेक्ट जवळपास 3000 स्क्वेअर फूटमध्ये बसवलेला आहे. आणि याची प्रोडक्शन कपॅसिटी किती आहे? किती टन गांडूळ खत तयार होतं ह्याच्यातून 15 टन गांडूळ खत तयार होतं. आणि 15 टन किती महिन्यामध्ये? 15 टन हे साधारण ते 2 ते 2.5 महिन्यामध्ये तयार होत आहे. आणि आम्ही प्रति एक महिन्याला आम्ही 5 टन गांडूळ खत काढतो. हे जे शेड तू उभं केलेलं आहेस, एकूण मी बघतोय की बऱ्यापैकी वेस्ट मटेरियल वापरून बरोबर ते उभं केलेलं आहे. बरोबर तिथं कुठेही सिमेंट कॉन्क्रीट वगैरे असा काही त्याचा वापर केलेला नाही. बरोबर. तरी साधारण या प्रोजेक्टचा फक्त बॅगा ज्या वापरलेत त्या मला वाटतं तुझ्या त्या प्लास्टिकच्या बॅगा आहेत. बरोबर. तर ह्या प्रोजेक्टचा सुरुवातीचा खर्च किती आला? ह्या प्रोजेक्टचा सुरुवातीचा खर्च माझा साधारण 60 ते 70 हजार रुपये आला. त्याच्यानंतर प्रत्येक बॅचला तू शेणखत हे करावं लागतं. हां, बरोबर. प्रत्येक बॅचला आम्हाला शेणखत तसं विकतच आणावं लागतं आहे. आणि प्रत्येक बॅचला आम्हाला 25 ते 30 हजार रुपये 25,000 रुपये आम्ही त्याचं आमचं शेणखताचं वगैरे आम्ही देतो. म्हणजे शेणखत आम्हाला हे विकतच आणावं लागतं. त्यामुळे ते 25 ते 30 हजार रुपये आम्ही प्रत्येक महिन्याला आमचं हे प्रत्येक बॅचला. हां, प्रत्येक बॅच. आणि हे गांडूळ कुठून आणले तुम्ही? ही गांडूळं आमच्याच इथं धारवाडमध्ये एक युनिव्हर्सिटी आहे. त्या युनिव्हर्सिटीमधून आम्ही ही गांडूळं घेऊन आलो. साधारण
तुझं जे हे काय प्रोडक्शन होतं गांडूळ खताचं, हं. किलो मागं साधारण खर्च किती येतो? ह्याचा आमचे किलो मागे साधारण ते खर्च आमचा 2 रुपये होऊ शकतो. 2 रुपयेपर्यंत खर्च 2 जातो. रुपयेपर्यंत जास्तीत जास्त खर्च येऊ शकतो. आणि तुझं गांडूळ खत जे विकत घेऊन जातात, हां. हं, ते साधारण किती रुपये किलोनं विकत घेऊन जातात जास्तीत जास्त? हे आमचं गांडूळ खत विकत घेऊन जातात. आम्ही टनावरती विकतो. हं. ते 2 टनापेक्षा वर आम्ही 8 रुपयानं विकतो. तर साधारण 2 रुपये खर्च जो आहे हां. तुझा उत्पन्न खर्च, हां. आणि त्याचं उत्पन्न जे आहे ते साधारण 8 रुपये 8 रुपये. ते 2.5 ते 3 महिन्यामध्ये तुला मिळतं. हो. तुझं एक थोडंसं सॅम्पल दाखवतोस का गांडूळ खताचं? हां, सॅम्पल. गांडूळ खत हे असं असतंय. आणि त्यात गांडूळ कुठे आहेत? ती तुम्ही बघू शकता. ही आमची आफ्रिकन जातीची गांडूळ आहे. ते तुम्ही त्या धारवाड युनिव्हर्सिटीमधून आणलं? हां, धारवाड युनिव्हर्सिटीमधून आणलं. हे गांडूळ विकत घेऊन जातात लोक? हां, तसे गांडुळांचा पण उपयोग भरपूर होतो आहे. मग आमच्याकडून काही लोक गांडूळसुद्धा विकत घेऊन जातात. छान, सुंदर झाला आहे प्रोजेक्ट. रामनाथ, तू आम्हाला ते तुझा गांडूळ खताचा प्रोजेक्ट दाखवलास. प्रोजेक्ट हा सुंदरच आहे. हां. आता भविष्यात प्लॅन काय आहेत गांडूळ खताच्या प्रोजेक्टचे? तसं आमचं गांडूळ खत ही एकल नावाची आमची संस्था आहे, ती घेऊन जाते. आणि लोकल काही शेतकरी घेऊन जातात. आणि आजूबाजूला जे नर्सरीवाले आहेत ते सुद्धा आमच्याकडून गांडूळ खत घेऊन जातात. आणि गोव्याला ऑर्गॅनिक फार्मिंग काही शॉप आहेत, ते सुद्धा आमच्याकडून गांडूळ खत घेऊन जातात. आणि आम्हाला आता गांडूळ खत हे इंटरनेटवरती विकायचं आहे. आणि अमेझॉन नावाची एक कंपनी आहे, त्या कंपनीमार्फत आम्हाला आता गांडूळ खत विकायचं. गांडूळ खता व्यतिरिक्त अजून दुसरे कुठले प्रोजेक्ट सुरू आहेत किंवा सुरू करायचा प्लॅन आहे? बरं. गांडूळ खता व्यतिरिक्त सरांनी हा आम्हाला मत्स्य पालनासाठी टँक बांधून दिलेला आहे. मग त्याच्यात आम्हाला मत्स्यपालन करायचं आहे. आणि इथं भरपूर घनदाट असा जंगल आहे. आणि त्याच्यात आम्हाला आता ह्या जंगलामध्ये मधुमक्षिका पालनसुद्धा चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आणि आमच्याकडं 2 पेट्या आहेतच. आणि 0 बजेट नॅचरल फार्मिंग ह्याच्यामार्फत आम्हाला आता फळझाडे आणि भाजीपाला वगैरे करायचं आहे. रामनाथ, शेवटचे काही प्रश्न. हां. गोव्यात असताना, गवंडी काम करताना तुझं महिन्याचं उत्पन्न किती होतं? गोव्यात असताना जास्तीत जास्त माझं महिन्याचं उत्पन्न 8 ते 9 हजार रुपये होतं. आणि तो सगळा पैसा तिथं बऱ्यापैकी खर्च व्हायचा. बऱ्यापैकी खर्च होतो. आता सध्याचं जे गांडूळ खत प्रोजेक्ट सुरू केलेलं आहे, त्याच्यामधून तुझं सध्याचं उत्पन्न किती आहे? गांडूळ खताच्या ह्या प्रोजेक्टमधून कमीत कमी मला 25 ते 30 हजार रुपये प्रति महिन्याला खर्च वजा करून मिळतात. आणि हे भविष्यात तुझे जे काही प्लॅन आहेत, मत्स्यपालन असेल किंवा मधमाशा पालन असेल किंवा 0 बजेट
नॅचरल फार्मिंगमधून तुला भाजीपाला करायचा आहे, त्यावेळेला तुझं उत्पन्न तुला किती अपेक्षित आहे, किती मिळेल असं वाटतं? हे जर माझे प्रोजेक्ट मत्स्यपालन म्हणा आणि मधुमक्षिका पालन आणि झिरो बजेट नॅचरल फार्मिंग भाजीपाला वगैरे हे जर प्रोजेक्ट माझे जर सुरू झाले तर मला पूर्ण खर्च वजा करून प्रति महिन्याला लाखभर रुपये मिळायला काहीच हरकत नाही. आणि ते सुद्धा इथं गावात हां, ते राहून. सुद्धा इथं गावात राहून. आणि त्यातलं बऱ्यापैकी गावात राहिल्यामुळे तुझा खर्च पण कमी आणि बऱ्यापैकी तुझं बचत पण होऊ शकते. तुझ्यासारखे बरेच लोक आहेत ज्यांना या ह्याच्यामध्ये पडायचं आहे. बरं. अशांना तू काय सांगू शकतोस तुझ्या अनुभवातून? मगाशी मी म्हणालच होतो की शहरात काम करणं म्हणजे लय भारी, गावात काम करणं म्हणजे कमीपणाचं. तर असं काहीच नसतंय. कुठलंही काम असो ते आम्ही जर प्रामाणिकपणे आणि कष्टानं केलो तर ते आम्हाला नक्कीच त्याचं चांगलं फळ भेटतं. आणि गावात राहून जरी आम्ही काम केलो तर तिथल्या राहणीमानानुसार आणि जवळ आमच्या कुटुंबाबरोबर सुद्धा राहून आम्ही जास्तीत जास्त फायदा मिळवू शकतो.